या कोकणची प्रीती या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर आपल्या चॅनलला जॉईन व्हा. लाईव्ह चालू झालंय आपलं. पटापटा कमेंट करा आणि सर्वांना होळीच्या दुसऱ्या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आज धुलीवंदन आहे ना, सर्वांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. यार पटापटा कमेंट करा. नमस्कार, पटापटा कमेंट करा. स्वागत आहे सर्वांना, होळीच्या खूप खूप शुभेच्छा. यार आता इथं काय तोडतंय. पटापट कमेंट करा सर्वांनी. हॅलो कोण आहे माझा चेहरा असा बघणारा? पटापट लाईक करा सर्वांनी. प्रशांत दादा, हॅपी धुलीवंदन. धुलीवंदन हॅपी हॅपी. कसे आहात प्रशांत दादा? स्वागत आहे तुमचं खूप खूप. पटापटा सर्वांनी कमेंट करा. आज माझ्याकडे टाइम खूप कमी आहे मंडळी. खाना बनाने का है असाच होता माझा साजन ग स्वप्न पाहिला मंडळी. पटापटा कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला कमेंट करा. लवकरात लवकर जॉईन व्हा. हे भगवान, तुझ्या बेतेचा भाग तुझ्या धाड़ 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 धाड़. क्या चल रहा है भाई? ये हॅपी धुलीवंदन सर्वांना. कमेंट करत राहा सर्वांनी. केसन बा, खाना खाबा क्या? हाँ, खाना नहीं खाबा, अभी खाए बा, अभी बनाने का भी है ना बा. पहले तो खाना बनाऊंगी फिर खाऊंगी ना. ऐसे कैसे मुझे कोई बना बनाया खाना नहीं मिलेगा ना. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. खाना खाबा क्या? आपने खाना खाबा क्या? असाच होता. एक मिनिट मी आली. ढम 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 सुरू. कोकणची प्रीतिया, हॅलो दादा. प्रशांत दादा, आज काय स्पेशल मेन्यू आहे? आज स्पेशल मेन्यू काय नाहीये. रोज रोज काय खायचं गोड? मला जास्त गोड नाही आवडत. सर्वांना धुलीवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. कोकणातलं कोणी आहे का लाईव्हला? दाजींना रंग लावला नाही वाटतं. आज नाही दादा, आज उद्या इकडे खेळतात. हो, इकडे उद्या खेळणार आहेत सगळे. सुट्टी उद्याच आहे सर्वांना. आज सुट्टी नाहीये. महाराष्ट्र नाहीये ना हा, त्यामुळे अलग थोडस. उद्या लावणार दाजींना रंग. आला होळीच्या सणाला दुपाराला तुझ्या साडीचा तिरमुख देवरे
नमस्कार ताई, नमस्कार मराठवाडा, नमस्कार त्रिमुख दादा, नमस्कार, स्वागत आहे. मराठवाड्यातून आहात का तुम्ही? स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. धुलीवंदनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा दादा. प्लीज चॅनलला नक्की जॉईन व्हा. इश्कवाला लव, हॅलो. हर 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 शंभो, हर हर शंकर. इश्कवाला लव, कसे आहेस तू? स्वागत आहे. हाय संजय दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. हॅपी धुलीवंदन संजय दादा. इश्कवाला लव, प्रेम, हॅपी धुलीवंदन. प्रशांत दादा मध्ये आमच्याकडे आज खेळलं. ओके, त्या साईडला करते ना. आताच लाईव्ह चालू केली वाटतं. जस्ट 5 मिनिटं झाली आहेत लाईव्ह सुरू करून. आता 1 वाजता मुलं येणार आहेत. परीची एक्झाम आज चालू झाली आजपासून. आणि खुशीची शाळाच आहे. हो, आता मला जल्दी जल्दी खाना बनाने का है. तुमच्यासोबत बाते पण करते, जेवण पण बनवते, मुलांना आणायला जाते. शंकर दादा जय लिंबू पाणी. लिंबू पाणी काय शंकर दादा? गरमी वाढली का? गरमी आहे का महाराष्ट्रात? प्रेम मध्ये मी मजेत असतो. तू कशी आहेस? मी पण मजेत हाय भावा. उद्या मी होळी खेळणार आहे इकडे. रंग लावणार सगळ्यांना. मला रंग लावायला आवडतो, लावून घ्यायला आवडत नाही. होळीच्या सणाला दुपाराला. पटापट लाईक करा चॅनलला. शंकर दादा प्लीज सबस्क्राईब. प्रशांत दादा म्हणतायत प्रशांत दादा माझी कमेंट मिस केली तू. हे काय होते? नुसतं सगळ्यांच्या मिस होत आहेत कमेंट. काय होती मिस? माझं तर शर्ट पडलं यार. कमेंट मिस केली. मला रंग लाव रंग उद्या. हो हो, उद्या लावते दादा. लाईव्ह वर सर्वांना रंग लावणार बघा. होळीच्या सणाला दुपाराला. पटापट कमेंट करा सर्वांनी. लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. रंग लावून पटापट कमेंट करा. कमेंट का येत नाहीये सगळ्यांच्या? इश्कवाला लव, तुझं आयुष्य गुलाबी प्रेमाने, हिरव्या भरभराटीने, पिवळ्या उत्साहाने, पिवळा आणि लाल जिद्दीने नेहमी रंगलेले राहो. सगळे राग धुवून जाऊ दे. नवीन स्वप्नांना रंग चढू दे. मला डिस्टर्ब होते यार. आणि तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कायम राहू दे. मला डिस्टर्ब होते. ज्ञानेश्वर गोरपडे, धुलीवंदनाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला ताई. थँक्यू दादा. ज्ञानेश्वर दादा कसे आहात तुम्ही?
मध्ये धुळवडीच्या रंगमय शुभेच्छा. मग आज काय स्पेशल आहे धुळवडीला तुमच्याकडे? त्रिमुख दादा म्हणते ताई खूप बिझी दिसता, घरकाम स्वयंपाक लाईव्ह, बापरे किती काम करतात ते पण हसत असत. काय करणार दादा, पसारा सगळं असतो सकाळचा. बाहेरनं ठोकाठोकी चालू आहे, नुसतं ठोकतायत. लाईटीचा बोर्ड बसवतायत बाहेर, त्यामुळे पण आवाज येत असेल ना तुम्हाला, डिस्टर्ब होत असेल. त्रिमुख दादा तू खरंच खूप छान, थँक्यू तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल. कोणाला तरी दिसलंय मी बिझी काम करते ते, थँक्यू. राजेंद्र दादा म्हणताय हॅपी होली. हाय राजेंद्र दादा, स्वागत आहे तुमचं. निलेश दादा म्हणतायत, निलेश तायडे, लोकांना रंग बदलायला वेळ लागतो म्हणून रंगपंचमीच्या वेगवेगळ्या दिवशी आहे. प्रत्येक राज्यात रंग बदलणाऱ्या लोकांना रंगपंचमीच्या शुभेच्छा. थँक्यू. आम्ही जम्मूत रंग बदलतो. आम्ही जम्मू मध्ये रंग बदलणार दादा. बघा ना, हिने पण रंग बदलला, करपली. काय करायचं? क्या यार रोटी तूने दगा दिया. निलेश तायडे दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. खूप छान लिहिलात. रोहन दादा म्हणते तू खूप छान दिसते. धन्यवाद दादा. आईवर गेली आहे मी माझ्या. प्रेम म्हणतोय मी पहिल्यांदा पाहिले तुला काम करताना. बेलन से मार खाएगा भी तू. क्या बोल रहा है? पहिल्यांदा बघितलंस मला काम करताना? नाही आहे, मी कामच नाही करत है ना. आणि होळीच्या सणाला दुपाराला पटापटा कमेंट करा सर्वांनी. चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉन वर क्लिक करा. लाईक्स वाढू दे यार, लाईक्स अजिबात वाढत नाहीये, 3च लाईक्स आहेत. पटकन लाईक करा सर्वांनी, लाईक करा पटापटा. राजेंद्र दादा म्हणतात बाय बाय. राजेंद्र दादा बाय बाय, काळजी घ्या. शंकर दादा म्हणतात मुलं किती? कशाला पाहिजे दादा माझी मुलं तुम्हाला? मुलांचं इथं काय प्रश्न? पटापटा कमेंट करा. राजेंद्र त्रिमुख दादा म्हणते ताई बऱ्याच दिवसांनी मी तुमच्या लाईव्हला आलो, वेळच भेटत नाही ताई. आज शेतात कलिंगण शेत सांभाळत आहे, या खायला. वाव, ताजी ताजी कलिंगण, ती पण शेतातली. लय भारी. सो कशी आहे शेती? चालली आहे का नीट दादा? त्रिमुख दादा शेती कशी चालली आहे? कलिंगणाचं पीक चांगलं आलंय का? नक्की सांगा मला कमेंट करून. प्रेम मध्ये माझी कमेंट सुटली बघा. अरे कसं काय होतं यार? चपातीचे रंग काय घेऊन बसली? जो लहानपणापासून जो पार्लेजी बिस्किट खात आहे त्याने पण रंग बदललेच की. राईट राईट ब्रो, राईट ब्रो. त्रिमुख दादा म्हणते छान ताई, एकदम ओके ओके. आम्हाला पण पाठवून द्या की दादा कलिंगण. गणेश राजकर म्हणतायत कुठून बोलता? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा, कमेंट करा. कमेंट करा नक्की.
कुकरचा पण राग येतोय तुला बघून. मेला शिट्टी मारतोय. हाय ए शिट्टी नाही मारायची मला बघून. चल जा इथनं. गणेश दादा म्हणतात पुण्यावरून. एक मिनिट, बेल वाजली. जय श्री मस्के. स्वागत आहे जयश्री. थँक्यू. मी ढापणीच आहे. आय एम ढापनी. सुप्रिया दीदी म्हणतात हाय. हाय सुप्रिया दीदी, कैसे हो? खुशबू लगा के कैसे हो? सुप्रिया दीदी आपको नमस्कार, खुशबू लगा के. श्री रजनी, श्रीराज इनामदार. फुलात फुल जाईचे, जगात प्रेम ताईचे. मी जम्मू काश्मीर बॉर्डरवर फौजी सैनिक कर्नल सिराज इनामदार नाशिककर. वाव, जम्मू काश्मीर बॉर्डरवर आहात. लय भारी दादा, लय भारी. खूप खूप स्वागत आहे तुमचं. सुप्रिया दीदी म्हणते क्या बना रही है? रोटी बना रही हूँ, लेकिन रोटी जल रही है ये लाइव की वजह से. इश्क वाला लोग म्हणते हैं. सुप्रिया दीदी म्हणते हैप्पी होली. हैप्पी होली सुप्रिया दीदी, खुशबू लगा के. इश्क वाला लोग म्हणते हैं सुप्रिया जी वेलकम जी. सुप्रिया दीदी बोलते हैं हैप्पी होली, खुशबू लगा के. सुप्रिया दीदी हंस रही है. सुप्रिया दीदी बोल रही है कैसी है बहन, खुशबू लगा के. खुशबू लगा के तो मैं अभी नहा के आई हूँ और अभी रोटी बनाऊ खुशबू लगा के. त्रिमुख दादा म्हणतात ताई गरमागरम स्वादिष्ट स्वयंपाक तयार होत आहे, जेवायला यावं वाटतंय. या की दादा. आज बनवते मी, राईस बनवणार आहे आणि मसूरची काय म्हणतात ते लसूण टाकून मसूर बनवणार आहे. त्रिमुख दादा म्हणतात इश्कॉला म्हणते रंग लगा के, खुशबू लगा के. सुप्रिया लाइक कर दिया है, खुशबू लगा के. लगाओ लगाओ. सुप्रिया दीदी हाय इश्क वाला लो, खुशबू लगा के. हे भगवान. अरे इनके चैनल में एक भैया आया था, वो बोला कि लाइक करता हूँ खुशबू लगा के. तो तब से हमारा वही चल रहा है, खुशबू लगा के. इश्क वाला ये खुशबू कहाँ से लेके आई हो? कहाँ से लेके आई हो बहन, खुशबू लगा के. आला होळीच्या सणाला दुपाराला. मंडळी आता मी आणायला जाते. आपलं लाईव्ह आपण ना कंटिन्यू 2च्या नंतर करू. चालेल का मंडळी? आपण 1 तास छान 2 वाजता आपण लाईव्ह घेऊते. 2 नाही 2:15 वाजता. ओके. आता मुलांना आणायला जायचंय ना, आणि मिस्टर पण आले. आता त्यांना जेवायला जायचं, त्यांना ड्युटीला जायचंय. त्यामुळे
पैंजणांचा नाद आला गोड कानी. सिराज दादा म्हणते ताई साहेब पिठले कांदा ठेचा भाकर बनवा. ताई साहेब बरेच दिवस झाले घरचं जेवण नाही मिळालं. हो दादा, नक्की नक्की या मग जेवायला आमच्याकडं. नक्की या, नक्की या, बनवते पिठलं भाकर. त्रिमुख दादा म्हणते ओके. इश्कवाला म्हणते फूलों में खुशबू है इसलिए दिल में बस तू है. जन्मों के साथी हम साथ साथ ही है. जन्मों के साथी हम साथ साथ ही. येस प्रेम. तर प्रेम सागर कलाल. हाय सागर दादा, जय श्रीराम, स्वागत आहे. माझा आता लाईव्ह संपवते, पण 2:15 वाजता माझं लाईव्ह पुन्हा सुरू होणार आहे, तेव्हा नक्की जॉईन व्हा सागर दादा. अनिल दादा नमस्कार, रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. अनिल दादा तुलाही रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. कसा आहेस तू? महावीर कोथुले, हाय महावीर दादा नमस्कार, हॅपी होली. तर आता मी लाईव्ह संपवते मंडळी. 2 वाजता आपण भेटणार आहोत, बरोबर 2 वाजता. ओके, बाय बाय, टेक केअर. हो 2 सव्वा 2ला नक्की भेटू इश्कवाला. बाय बाय. स्पेशल काय आज? स्पेशल काय नाही, काल शिरवाळे खालो ना. आज स्पेशल काय नाही, आज ग्रहण लगा है, आज कुछ नहीं मिलेगा. चला बाय बाय.